तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी भाजपकडून राज्यभर वीर सावरकर गौरव यात्रा काढण्यात येते। आमदार नितेश राणेंच्या नेतृत्वाखाली कणकवलीत भव्य यात्रा काढण्यात आली। ढोल ताशांच्या गजरात निघालेल्या या रॅलीनं कणकवली भगवामय झाली। होय मला सावरकर उशिरानं कळाले असं म्हणत नितेश राणेंनी विरोधकांनाही उत्तर दिलंय, पाहूया। माझ्या मनामध्ये पण गैरसमज होते, पण मी ते गैरसमज दूर करून अभ्यास केला, समजून घेतलं आणि आज मी बोलतोय की मलाही सावरकरांचे विचार पटतात। पण ज्यांनी पवार साहेबांबद्दल अपशब्द म्हटलेला आहे, ज्यांनी आदित्य ठाकरेची टिंगल उडवलेली आहे आणि ते जे आज ते महाविकास आघाडी म्हणून मांडीला मांडी लावून बसले, ते पण तसं बोलणार आहे का? त्याचंही त्यांनी उत्तर थोडं आम्हाला द्यावं। जसं नितेश राणेची चूक तुम्ही काढता, तसं तुम्ही पवार साहेबांच्याबद्दल जे जे तुमचे उद्धव ठाकरेंनी काय काय बोललेले आहेत त्याचीही जुनी भाषणं जरा आम्ही दाखवतो। आदित्य ठाकरेच्या आवाजाची टिंगल उडून तो अमल मिटकरींनी राष्ट्रवादीच्या व्यासपीठावर उडवली होती। मग तो आता ते लोक दोघंही मांडीला मांडी लावून बसलेले आहेत। त्याच्याही बद्दल थोडं ह्या नेत्यांनी ते ट्विट आणि ते जे व्हिडिओ फिरवले असते ना, तर आम्हाला पण समाधान वाटलं असतं। आणि मी बोलतो ना, मी जुने ट्विट केले होते आणि आज मला सावरकर कळले म्हणून मला उशिरा कळले आणि आता कळल्यामुळे मी ही सावरकरांबद्दल प्रचार करत फिरतोय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।